या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या पदावर त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली। यांचं महाराष्ट्राला आपल्या इतिहासातील पहिली महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या। ठाकरे शिवसेना महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी माजी खासदार विनायक राऊत मैदानात उतरलेत। सिंधुदुर्गात कपट नीतीने चाललेल्या राजकारणाचा बाळासाहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते जंत करतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे। ठाकरे शिवसेनेचा राजीनामा देणारे सतीश सावंत आणि मंत्री नितेश राणे हे एकत्र आल्याचा फोटो समोर आल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय। भिरवंडे येथील श्री रामेश्वर मंदिरात नितेश राणेंसोबत त्यांची उपस्थिती अनेक तर्कवितर्कांना जन्म देते। मोबाईलवर महिलेचा अश्लील फोटो तयार करून तो सर्वत्र फॉरवर्ड केल्याप्रकरणी सावंतवाडी माझगाव गरडी येथील अंतोन लुईस देसा या 36 वर्षीय तरुणाला सावंतवाडी पोलिसांनी अटक केली आहे। त्यानंतर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली। महिला अत्याचाराच्या गुन्ह्यात नालासोपारा येथून फरार झालेल्या एका 51 वर्षीय आरोपीला सावंतवाडी पोलिसांनी शिताफीनं ताब्यात घेतलंय। ध्रुव कुमार शिवसहाय्य शर्मा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे। मागील टर्ममध्ये मतदारसंघातील अनेक विकास कामं मार्गी लावण्याचा मी प्रयत्न केला, मात्र सत्तेत असलेल्या भाजपनं ती अडवण्याचं काम केलं असा आरोप ठाकरे शिवसेनेच्या लोरे जिल्हा परिषदेच्या उमेदवार दिव्या पाचपुडे यांनी केलाय। जिल्हा परिषद पंचायत समितीवर महायुतीची निर्विवाद सत्ता येईल असा विश्वास भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मालवण इथं बोलताना व्यक्त केला आहे। शिवसेनेच्या जोरावर मोठे झालेले मंगेश लोके उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपात गेलेत। त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना कधी मोठं केलं नाही। उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी अनेक आमिष आली, मात्र बळी पडलो नाही असा गौप्यस्फोट ठाकरे शिवसेनेचे खांबळे पंचायत समितीचे उमेदवार स्वप्नील रावराणे यांनी केला। मतमोजणी आणि अंगणेवाडी जत्रा एकाच दिवशी आल्यानं नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहिकर यांनी केलंय। भिरवंडे गावचा विकास संदेश उर्फ गोट्या सावंत यांनी केलाय, याचाच फायदा आम्हाला होईल असं मत भाजप उमेदवार मनोज रावराणे यांनी केलंय। सावंतवाडी तालुक्यातील ठाकरे शिवसेनेचे कलंबित पंचायत समितीचे उपविभाग प्रमुख वेर्लेचे दिलीप राऊळी यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी भाजपात प्रवेश केलाय। पालकमंत्री नितेश राणेंनी फोंडाघाट विकासासाठी भरघोस निधी दिलाय, त्यामुळे सर्वात जास्त मताधिक्यानं आम्ही महायुतीचा उमेदवार विजयी करू असा विश्वास शिवसेना उपनेते संजय आंग्रे यांनी व्यक्त केला। कणकवली शहराचा वीज पुरवठा सोमवारी 2 फेब्रुवारीला सकाळी 8 ते सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत बंद राहणार आहे। कणकवली उपकेंद्रातील पॉवर ट्रान्सफॉर्मरच्या मेंटेनन्ससाठी हा निर्णय घेण्यात आलाय। महायुतीचे उमेदवार देवदत्त कदम यांच्या प्रचारासाठी माजी समाज कल्याण सभापती अंकुश जाधव थेट मैदानात उतरले। माणगाव मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार रुपेश कानडे आणि सीताराम तेली यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे। सध्या मतदारसंघात डोअर टू डोअर प्रचारावर धडाका सुरू आहे। सावंतवाडी आणि दोडामार्ग तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कार्यालयात शोकसभा घेऊन श्रद्धांजली वाहण्यात आली। सिंधुदुर्गात 13 फेब्रुवारी 2026 पर्यंत मनाई आदेश लागू केला असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे। रत्नागिरी नगरपालिकेच्या नवनियुक्त मंडळाच्या सभेत आता भटकी कुत्री निर्बीजीकरण आणि मोकाट गुरे यांच्या नियोजनासाठी करण्यात आलेल्या तब्बल 25 लाख रुपयांच्या खर्चावर नगरसेवक राजेश तोडणकर यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय। संगमेश्वर सोनवी पुलाच्या दरम्यान गेली तब्बल 17 वर्ष रखडलेलं काम सध्या सुरू झालंय, तरी नियोजनाअभावी ठेकेदार कंपनीकडून होत असलेल्या खोदाईमुळे परिस्थिती अधिकच गंभीर बनली आहे। उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची निवड करण्यात आली आहे। राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत याबाबतचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आलाय। राष्ट्रवादी पक्ष एकत्र करायचाय अशी अजितदादांची मनोमन इच्छा होती। 12 फेब्रुवारीला विलीनीकरणाची तारीख ठरली होती। शरद पवारांनी विलीनीकरणाच्या चर्चेची जबाबदारी माझ्यावर दिलेली अशी माहिती शरद पवार राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी दिली। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शाश्वत विकासाच्या दूरदृष्टीतून साकारलेल्या पीएम सेतू योजनेअंतर्गत आयटीआयमध्ये आधुनिक स्किल डेव्हलपमेंट हब म्हणून विकसित केला जाणार आहे। अल्पवयीन पीडित मुलीचा 27 आठवड्यांचा गर्भपात करण्यास उच्च न्यायालयानं परवानगी नाकारली आहे। अशा प्रकारे परवानगी दिल्यास ती भ्रूण हत्या ठरेल असंही स्पष्ट करण्यात आलंय। सोने आणि चांदीच्या दरांना अवघ्या 2 दिवसात जोरदार धक्का बसलाय। 2 दिवसातच सोन्याच्या दरात तब्बल 20,000ची तर चांदीच्या दरात थेट 1 लाख रुपयांची घसरण झाल्यानं बाजारात खळबळ उडाली आहे।
सर्वोच्च न्यायालयानं देशातील सर्व खासगी आणि सरकारी शाळांना मुलींना मोफत सॅनिटरी पॅड वाटणं बंधनकारक करण्याचे निर्देश दिलेत। मुलांसाठी आणि मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह बांधली पाहिजेत। ज्या शाळांनी असं केलं नाही त्यांना मान्यता रद्द करावी लागेल।